नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ पराड। आजच्या व्हिडिओ मध्ये आपण वजाबाकी कशी करायची ते पाहणार आहोत। मागच्या व्हिडिओ मध्ये आपण बेरीज कशी करायची ते पाहिलेले आहे, तर आज आपण वजाबाकी कशी करायची ते पाहणार आहोत। सर्वात अगोदर एक अंकी वजाबाकी कशी करायची ते पाहूया। एक उदाहरण घेऊया आपण। 8 वजा 2, 8 वजा 2 म्हणजेच 8 मधून 2 कमी करायचे आहेत, वजा करायचे आहेत म्हणजे कमी करायचे आहेत, घालवायचे आहेत। तर अगोदर तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो। समजा तुमच्याजवळ 8 आंबे आहेत, तुम्ही बाजारातून 8 आंबे आणलेले आहेत आणि त्यापैकी 2 आंबे तुम्ही खाऊन घेतले, त्यापैकी 2 आंबे तुम्ही खाऊन घेतले, तर तुमच्याजवळ किती आंबे राहिले याचसाठी हे उदाहरण आहे। एक आंबा, 2 आंबे, 3 4 5 6 7 8 आंबे तुमच्याजवळ 8 आंबे आहेत, तर त्यातले तुम्ही 2 आंबे खाल्लेले आहेत। हा एक आंबा खाल्ला आणि हा एक आंबा खाल्ला म्हणजे 2 आंबे तुमच्या पोटात गेलेत, तुमच्या जवळ आता नाही येत, ते हे 2 आंबे संपलेले आहेत। मग तुमच्या जवळ आता किती आंबे शिल्लक आहेत ते पाहायचं आहे। 1 2 3 4 5 आणि 6 म्हणजे 6 आंबे शिल्लक राहिलेले आहेत। हे झालं तुमचं उत्तर। म्हणजेच 8 मधून जर 2 कमी केले, वजा केले, तर 6 राहतात। हे आपण आता आंब्याच्या स्वरूपात पाहिलं। तुमच्याजवळ 8 आंबे होते, त्यातले तुम्ही 2 खाऊन घेतले म्हणजे फक्त 6 उरलेले आहेत। मग हेच झालं आपलं उत्तर। तुम्हाला कळलं असेल 8 मधून 2 गेले तर 6 राहतात। दुसरं एक उदाहरण पाहूया म्हणजे तुम्हाला अजून लक्षात येईल। 7 वजा 4 हे वजाचं चिन्ह आहे, म्हणजे 7 मधून 4 कमी करायचे आहेत, वजा करायचे आहेत। जर तुम्ही बागेतून 7 फुलं तोडून आणली, किती फुलं तोडून आणली, 7, एक फुल तोडून आणलं, असे 7 फुले तोडून आणली, हे 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6 आणि 7 फुले तोडून आणली। तुम्ही बागेतून 7 फुलं तोडून आणलेली आहेत, तुमच्या टोपलीत 7 फुलं आहेत, त्यापैकी तुम्ही 4 फुलं देवाला वाहिली, तुम्ही 4 फुलं देवासमोर ठेवली। बघा, मग आपण जे हे एक फुल देवासमोर ठेवलं, 2 3 4 4 फुलं तुम्ही देवासमोर ठेवली, तर किती फुले उरली तुमच्या टोपलीत, आता किती फुले उरली तेच आपलं उत्तर आहे। म्हणजे तुम्ही या 7 पैकी हे 4 फुलं देवासमोर ठेवली, म्हणून तुमच्या जवळ आता 3 फुलं राहिलेली आहेत। म्हणजे हे झालं तुमचं उत्तर।
सात मधून चार कमी केले तर उत्तर राहत तीन। हेच उदाहरण आपण दुसऱ्या प्रकारे सांगू शकतो। जर तुमच्या जवळ 7 रुपये होते त्यातले तुम्ही 4 रुपये दुकानदाराला दिले तर तुमच्या जवळ राहतात 3 रुपये। हे झालं आपलं उत्तर।